साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेल्या विजयादशमी अर्थात दसरा या सणाचा औचित्य साधून अनेकांनी सुवर्ण खरेदीवर भर दिला. ग्राहकांच्या उत्तम प्रतिसादामुळे सराफ बाजारात उत्साहाचं वातावरण होतं. गुरुवारी 18 ऑक्टोबर रोजी विजयादशमी अर्थात दसरा सण होता. भारतीय संस्कृतीत अनन्यसाधारण महत्व असलेला सण. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला दसरा खऱ्या अर्थानं मानवी जीवन समृद्ध आनंदी करणारा असाच असतो. अशा या शुभ मुहूर्ताचं औचित्य साधून अनेकांनी सोन्याच्या खरेदीवर मोठा भर दिला. सोन्याचे विविध दागिने मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यात आले. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेल्या दसऱ्या दिवशी सोनं खरेदी करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळं प्रत्येकजण आपापल्या परीनं थोडं का होईना या शुभदिनी सोनं खरेदी करण्याचा प्रयत्न करतोच. गुरुवारी सराफ बाजारात यानिमित्त चांगलाच उत्साह दिसून आला. गेल्या काही दिवसांपासून सराफ बाजारात म्हणावा तसा उत्साह जाणवत नव्हता. विविध कारणांमुळं बाजार तसा तेजीत नव्हता. त्यामुळं दसऱ्याच्या खरेदीकडं सराफ बांधवांचं लक्ष लागून राहिलं होतं. त्यानुसार अपेक्षेपेक्षा ग्राहकांचा चांगला प्रतिसाद सुवर्ण खरेदीला मिळाला. सोन्याचा दर हा प्रतितोळा 32,100 रुपये तर चांदीचा दर 33,500 रुपये प्रति किलो होता. दर वाढलेले असले तरी खरेदीचा उत्साह चांगलाच होता. दरम्यान सोलापूर सराफ व्यापारी महासंघाचे अध्यक्ष गिरीश देवरमणी यांनी दसऱ्यानिमित्त यंदा ग्राहकांचा समाधानकारक प्रतिसाद मिळाल्याचं सांगत मनापासून आनंद व्यक्त केला. सकाळपासूनच ग्राहकांची सराफ बाजारात चांगली उपस्थिती दिसल्याचं त्यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना सांगितलं. अपेक्षेपेक्षा चांगली गिरायकी झालेली आहे. गेले 15-20 दिवस महिनाभराची जे मंदीचं सावट होतं त्यामुळे थोडीशी साशंकता होती, परंतु त्या सगळ्यावर मात करून आज चांगली गिरायकी झालेली आहे आणि पुढेही आता दिवाळी आणि लग्नसराई ही चांगली जाईल अशी अपेक्षा आहे. दर काय होतं सर? आज सोन्याचं दर जे 995 प्युरिटीचं दर आहे 32,100 आणि दागिन्यांचा दर आहे हा 30,500. दिवाळीकडून तर खूप चांगल्या अपेक्षा आहेत, कारण या सगळ्या गोष्टींवर मात करून आज ज्या पद्धतीने ग्राहकांनी रिस्पॉन्स दिलेला आहे हा पाहता येणारी दिवाळी ही आमच्यासाठी तर सुखमय आणि दीपोत्सवाची होईल अशी वाटते. ग्राहकांच्या प्रतिसादामुळं सराफ बंधूंमधून समाधान व्यक्त केलं जात असून आगामी काळात दीपावली असल्यानं दीपावलीत देखील चांगल्या प्रतिसादाची अपेक्षा केली जात आहे. दसऱ्यानिमित्त सर्वत्र उत्साह चैतन्याचं वातावरण दिसून आलं.